नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात टेक एक्स्ट्रा डोस. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे जीमेलचे असे काही जबरदस्त ट्रिक्स जे सरकारी नोकरीसाठी खूपच उपयोगी आहेत. जर तुम्ही गव्हर्नमेंट जॉबची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ मस्ट वॉच आहे. तुमच्यासोबत असं होतं का? जॉब ईमेल वेळेवर दिसत नाही, ॲडमिट कार्ड मेल इनबॉक्समध्ये सापडत नाही, रिझल्ट ईमेल स्पॅममध्ये जातो. याच सगळ्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन आज मी देणार आहे. लेबल तयार करणे. लेबल्स. तुम्ही जेव्हा तुमचे ईमेल ओपन करता, तुम्ही पाहू शकता अर्ध्याहून अधिक मेल तर बिनकामाचे, प्रमोशनचे, सोशल मीडियाचे असतात. अशात आपले अतिमहत्त्वाचे ईमेल यात हरवून जातात आणि ते डिलीट करण्याच्या भानगडीत महत्त्वाचे मेलही चुकून डिलीट होण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी लेबल तयार करणे जरुरीचे असते. ईमेलमध्ये लेबल म्हणजेच मेलचे फोल्डर होय. जीमेलमध्ये लेबल म्हणजेच फोल्डर. चला तर बघूया लेबल कसे बनवायचे. मेलच्या डाव्या बाजूला लेबल्सच्या बाजूचे प्लसचे बटन दाबून तुम्हाला हवे ते लेबल तयार करू शकतो. मी तुम्हाला यूट्यूब व डॉक्युमेंट असे 2 लेबल बनवून दाखवतो. तुम्ही पाहू शकता हे लेबल तयार झाले. डॉक्युमेंटचे पण असेच तयार झाले. सोपे आहे ना? या प्रकारे तुम्ही पण गव्हर्नमेंट जॉब, ॲडमिट कार्ड, रिझल्ट, फेसबुक, कॉलेज, इम्पॉर्टंट असे लेबल बनवून पहा. मग तुम्हाला येणाऱ्या मेलला एकदा लेबल लावले की त्या लेबलमध्ये ते मेल मिळतील, गाळ होणार नाही. फायदा: कोणताही मेल लगेच सापडतो. व्यवस्थित वर्गीकरण करता येतो. क्रिएट अ फिल्टर. जॉब ईमेल ऑटोसेव्ह होण्यासाठी फिल्टर सेट करा. तुम्ही आता लेबल बनवण्यास शिकलात. आता त्या लेबलमध्ये तुमचे मेल ऑटोसेव्ह होण्यासाठी तुम्हाला फिल्टर सेट करावे लागेल. आता थोडे समजून घ्या. तुम्ही सरकारी नोकरीची तयारी करत आहात. तुम्हाला येणारे ईमेलच्या सब्जेक्टमध्ये हे कीवर्ड्स असतात, जसे रिक्रुटमेंट, अप्लाय ऑनलाईन, नोटिफिकेशन, ॲडमिट कार्ड, रिझल्ट. हे सर्व कीवर्ड्स ॲडव्हान्स सर्चच्या सब्जेक्ट टॅबमध्ये ॲड करून फिल्टर सेट करायचा. तुमच्याजवळ जर फ्रॉम टूचे जसे पाठवलेले व तुम्हाला आलेले मेल सर्च करायचे असतील तर नेमके ते मेल तिथे टाकून ते सर्व मेल सर्च करता येतील. नसतील तर काही हरकत नाही, पण सब्जेक्टमध्ये वर दिलेले कीवर्ड टाकून फिल्टर तयार करायचा. मी येथे पिंटरेस्ट हा कीवर्ड टाकून तुम्हाला समजावून दाखवेन. सब्जेक्टमध्ये पिंटरेस्ट हे शब्द टाकून क्रिएट फिल्टरला क्लिक करा. मग असा विंडो ओपन होईल जो ॲक्शनचा विंडो आहे. सब्जेक्टमध्ये पिंटरेस्ट हे शब्द टाकला. आता क्रिएट फिल्टरला क्लिक करा. हा ॲक्शन विंडो ओपन होईल. यामध्ये तुम्ही हवे ते ॲक्शन सेट करू शकतो. डिलीट, अचीव, फॉरवर्ड, स्टार, लेबल. आता आपण लेबल लावून चेक बॉक्स सिलेक्ट करून क्रिएट फिल्टर बटन क्लिक करताच ॲक्शन सेट होईल. अशा प्रकारे तुम्ही येणाऱ्या सर्व मेल्सचे नीट व्यवस्थापन करू शकाल. इम्पॉर्टंट ईमेल स्टार करा. तुम्ही तुमच्या महत्त्वाचे ईमेल स्टार करून सुरक्षित करू शकता. तुम्हाला आलेल्या महत्त्वाच्या ईमेलच्या ह्या चेकबॉक्सच्या बाजूला असलेले स्टार दाबताच हे स्टार गोल्डन कलरचे होऊन ॲक्टिव्ह होईल. मी ॲपल, कॉर्सेरा, मायगव्ह हे ईमेल स्टार करत आहे. मग हवे तेव्हा स्टार लेबलला क्लिक करून ते ईमेल पाहू शकतो. फायदा: महत्त्वाचे जॉब ईमेल्स इनबॉक्समध्ये हरवत नाहीत. तुम्ही तुमच्या लेबलला कलरही करू शकता. लेबलच्या बाजूचे 3 डॉट क्लिक करून हवे ते कलर लेबलला लावू शकता. कलर केल्याने चटकन लेबल हुडकण्यास मदत होते. तुमचा जीमेल तुमची ओळख सांगतो, म्हणून नेहमी शासकीय व सरकारी कामासाठी प्रोफेशनल ईमेल आयडी वापरायचे. जसे हे पहा, vijay.tech.extradose@gmail.com, विजय शाखावर government@gmail.com. प्रोफेशनल जीमेल आयडीसाठी नाव अधिक आडनाव किंवा कामाशी संबंधित शब्द वापरा. नंबर, टोपण नाव, फॅन्सी शब्द टाळा. मेल हँक होणे, त्याचा दुरुपयोग होणे हे टाळण्यासाठी पासवर्ड स्ट्रॉंग वापरा. स्ट्रॉंग पासवर्डसाठी किमान 12 कॅरेक्टर, कॅपिटल, स्मॉल, नंबर आणि सिम्बॉल. जन्मतारीख, नाव, मोबाईल नंबर, 123 ABC असे काहीही वापरू नका. हे स्ट्रॉंग पासवर्डचे उदाहरण आहे. YG@DQA #8431_?67. तुमचा पासवर्ड काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
शेवटपर्यंत नक्की बघा. 2-3 अतिमहत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत जे खूप उपयोगी आहेत. फॉरवर्ड सेटिंग वापर करणे. रॉकस्टार, नाईट रायडर, भाऊ, पिंकी असे डॅन्शिंग फॅन्सी मेल जे चॅटिंगसाठी तयार केलेले ते मेल गव्हर्नमेंट जॉबसाठी वापरू नका. ते योग्य वाटत नाही. तसे मेल असतील तर नवीन मेल तयार करा व जुन्या मेलवरील सर्व मेल नवीनवर फॉरवर्ड करा. सेटिंगमध्ये फॉरवर्ड टॅबला क्लिक करून नवीन ईमेल टाका. तुमचे जुने सर्व येणारे मेल नवीन मेलवर येतील. गव्हर्नमेंट वेबसाईट मेल स्पॅममध्ये गेला असेल तर कधीकधी महत्त्वाचे मेल स्पॅम लेबल फोल्डरमध्ये जाते. त्यासाठी स्पॅम लेबलला क्लिक करून मेल चेक करायचा. चुकून आलेले महत्त्वाचे मेलना व्ह्यू नॉट स्पॅमवर क्लिक करा. नाहीतर पुढचे ईमेल्स पण स्पॅममध्ये जातील. डॉक्युमेंट्स ऑटो सेव्ह. गुगल ड्राईव्हचा वापर करून सर्व डॉक्युमेंट्स जी ड्राईव्हवर अपलोड करून लिंक शेअर करा. जीमेल प्लस गुगल ड्राईव्ह लिंक. रिझ्यूम, आधार, सर्टिफिकेट्स, फोटो, सिग्नेचर. मोबाईलवरूनही लगेच ॲक्सेस मिळतो. जॉब अलर्ट नोटिफिकेशन्स. जीमेल ॲप नोटिफिकेशन ऑन ठेवा. प्रायोरिटी इनबॉक्स एनेबल करा. जॉब अलर्ट मिस होणार नाही. कॉमन मिस्टेक्स. मल्टिपल जीमेल आयडी वापरणे. इनबॉक्स क्लीन न ठेवणे. स्पॅम इग्नोर करणे. या चुका टाळा. अशाच टेक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.